Hebrews 11, and I'm going to start the 32nd verse. मी इब्रिकरास पत्र 11वा अध्याय घेत आहे आणि मी 32 वचनापासून सुरुवात करीत. What more? What shall I more say? For time would fail me to tell you of Gideon, of Barak, and Samson, and Jebediah, David, and Samuel, of the prophets. मी अधिक काय सांगू? मला काळ अपुरा पडेल तुम्हा सांगण्याकरिता गिदोन बद्दल, बाराक बद्दल, आणि शमशोन, आणि इफ्ताह, दावीद, आणि शमुएल, आणि भविष्यवाद्यांबद्दल. Who through faith subdued kingdoms, wrought righteousness, obtained promise, stopped the mouth of lions. त्यांनी विश्वासाने राज्य जिंकली, न्यायपण प्रस्थापित केले, वचने मिळवली, सिंहाची तोंडे बंद केली. Quenched the violence of fire, escaped the edge of the sword, and out of weakness were made strong. Waxed violent in flight, turned the armies of the aliens. अग्नीची शक्ती नाहीशी केली, तलवारीची धार चुकवली, ते दुर्बळांचे सबळ केले गेले, ते लढाईत पराक्रमी झाले, त्यांनी परक्यांची सेना पळवली. Women received their dead, raised to life again. Others went through torment, were tormented, not accepting deliverance, that they might obtain a better resurrection. स्त्रियांना त्यांची मेलेली माणसे पुन्हा जिवंत केलेली अशी मिळाली. कित्येक यातनांमधून गेले, यातना दिल्या गेल्या, सुटका न स्वीकारता की त्यांना चांगले पुनरुत्थान प्राप्त व्हावे. आणि येथे खाली समजले, ठीक आहे. And others have trials, cruel mocking, scourging, yea, moreover, bonds and imprisonment. आणि इतरांची टवाळ्यांनी व मारांनी आणि बंधनांनी व कैदेने देखील परीक्षा झाली. They were stoned, they were sawed asunder, they were tempted, they were slain with swords. They wandered about in sheepskins and goatskins, being destitute and afflicted and tormented. त्यांना धोंडमार केला गेला, त्यांना करवतीने चिरण्यात आले, त्यांची परीक्षा केली गेली, त्यांना तलवारीने वधण्यात आले, मेंढरांची व शेरडांची कातडी पांघरून ते हिंडले, लाचार होत आणि पीडित आणि त्रासलेले. Of whom the world is not worthy. See, in parentheses there, you notice in your Bible. They wandered in deserts and in mountains and in dens and caves of the earth. जग त्यांच्यासाठी योग्य नव्हते. पहा, तेथे निक्षिप्त शब्दांमध्ये तुमच्या बायबलमध्ये पहा, ते रानातून आणि डोंगरातून आणि कपाऱ्यांमधून आणि पृथ्वीच्या गुहांमधून हिंडले. All these having obtained a good report through faith, here, good report through faith, received not the promise. या सर्वांनी विश्वासाच्या द्वारे चांगलीच साक्ष मिळवली. या येथे चांगली साक्ष विश्वासाच्या द्वारे अभिवचनाचे फळ मिळाले नाही. See, God having provided some better thing for us, that they without us should not be made perfect. समजले, कारण परमेश्वराने आमच्यासाठी अधिक चांगल्या गोष्टींची तरतूद केलेली आहे, यासाठी की ते आमच्या वाचून पूर्ण केले जाऊ नयेत. You get it? These people who died in Europe are depending and waiting on us. तुम्हाला समजले काय? हे लोक जे येथे मेले ते आमच्यावर अवलंबून व थांबून आहेत. So this church has got to come to perfection. म्हणून ही मंडळी सिद्धतेपर्यंत येणे भाग आहे. In order to bring the resurrection is there under souls under the altar waiting for this church to come to its perfection. Amen. क्रमानुसार पुनरुत्थान आणण्याकरिता आणि ते खाली असलेले, वेदीच्या खाली असलेले जीव या मंडळीचे वाट पाहत आहेत, ती सिद्धतेत येण्याकरिता. That when Christ does come and this church is coming smaller in the minority. अल्पसंख्याकांमध्ये जात आहे. It's a whole lot sharper than that, but just like right there across there, see. ती त्यापेक्षा खूपच धारदार होत आहे, परंतु केवळ त्यात इथे एक क्रूस लिहिण्यापुरता. पहा, It's come up to a needle point. ती सुईच्या टोका एवढी होते. Until the church in the minority has got to get into a place until it's the same kind of a ministry that this left. ही मंडळी अल्पसंख्याकांमध्ये येईपर्यंत या स्थानापर्यंत जाणे भाग आहे, एक तशाच प्रकारच्या सेवा कार्यामध्ये जे ह्या स्थानापासून सुटले. Because when this headstone
कारण जेव्हा हा मुख्य दगड परत येतो, it's got a little pocket like here where it's going to set right in there on the regular pyramid. त्यात एक छोटीशी पोकळी प्रमाणे येथे आहे, जेथे तो अगदी सरळ त्यात येथे स्थिरावतो नेहमीच्या पिरॅमिडवर. It isn't a cap that sits across the top. It's a little flange. तो केवळ माथ्यावर बसणारा कळस नाही, ती एक छोटीशी कडा आहे And it's got to sit on there because it sheds the water. आणि ती तिथे बसायला हवी, कारण ती पाणी ढाळते. And when it comes, this church has got to be honed. आणि जेव्हा तो येतो, या मंडळीची योग्य घडण झाली पाहिजे. All these resting stones in the pyramid are laying so perfect so you can't run a razor blade between them. हे सर्व बाकीचे दगड पिरॅमिडमध्ये असलेले इतक्या योग्य रीतीने बसवलेले आहेत की त्या दोन दगडांच्या मधून तुम्ही ब्लेडचे पाते सुद्धा घुसवू शकणार नाही. Weighing tons laying in there. How they got them up, they don't know. But they were built. कित्येक टन वजनाचे तेथे बसवलेले, इतक्या उंचावर कसे काय बसवले त्यांना ठाऊक नाही, परंतु ते बांधले गेले. And up here when the pyramid cap does come, आणि येथे वर जेव्हा तो पिरॅमिडचा कळस येतो, the pyramid itself, the body of Christ, will have to be honed. तो पिरॅमिड स्वयं जे ख्रिस्ताचे शरीर आहे त्याची घडण योग्य रीतीने व्हायला पाहिजे. Not only just some creed or doctrine or something that we come to. निव्वळ फक्त काही पंथ किंवा सिद्धांत नव्हे, किंवा काहीतरी दुसरी गोष्ट ज्याच्याद्वारे आपण आलो, It'll have to be so perfectly like Christ. ती ख्रिस्ताप्रमाणे इतकी सिद्ध व्हायला हवी So when He comes, He and that ministry will fit right smack together. की जेव्हा तो येतो, तो आणि ते सेवा कार्य एकमेकात अगदी एकत्र घट्ट बसेल. Then will come the rapture they're going home. Amen, Lord. समजले? त्यानंतर रॅप्चर येईल, ते घरी जाणे. Look where we're living now. In Laodicea, where the church was the worst church age they ever had. पहा, आता आम्ही कोठे राहत आहोत? लौदिकियामध्ये, जेथे मंडळी कधीही नव्हती इतक्या वाईट मंडळीच्या युगात आली आहे. In the Bible we find out the only church age that God was on the outside of the church. बायबलमध्ये आढळून येते की तेच केवळ एक असे मंडळीचे युग होते की जिथे परमेश्वर मंडळीच्या बाहेर होता. Knocking, trying to get back in his own building. दार ठोठवत स्वतःच्या इमारतीमध्ये परत जाण्याच्या प्रयत्नात. The creeds and denominations that even put him out of his own church. त्या पंथांनी आणि संप्रदायांनी त्याला त्याच्या स्वतःच्या मंडळी बाहेर काढून टाकले. Lo, I stand at the door and knock. If any man thirst and will open the door, I'll come in and sup with him. पहा, मी दाराशी उभा आहे आणि ठोठवत आहे. जर कोणी मनुष्य तहानलेला आहे आणि दरवाजा उघडील, मी आत येईन आणि त्याच्याबरोबर भोजन करीन. See? Here he is in this church age. They gradually throw him out. समजले? येथे तसे आहे. ह्या मंडळीच्या युगामध्ये त्यांनी हळूहळू त्याला बाहेर फेकून दिले. Until here they completely ousted him. येथपर्यंत येथे त्यांनी त्याला संपूर्णरित्या हुसकावून लावले. They don't want nothing to do with it. त्यांना त्याच्याशी काहीही कर्तव्य ठेवायचे नव्हते. Now you see today where we're going. आता आज तुम्ही पहा, आपण कोठे जात आहोत. Even when the ending of the Laodicean church age लौदकिया मंडळीच्या युगाच्या समाप्तीच्या भागात जेव्हा has got so far, most of it and Catholicism, which broke it up right in here, तो इतका साचेबद्ध झाला, तो आणि कॅथलिक वाद जो येथे आत विभागला गेला, is coming together and united as one great church. आता एकत्र येत आहे आणि एक भली मोठी मंडळी म्हणून एकरूप होत आहे. With a federation of churches, it's the same as Catholicism. मंडळाचे एक महासंघाबरोबर तो एक कॅथलिक वाद सारखाच आहे. There's only one difference, if they can just get over that. That's taking the communion. तेथे केवळ एकच फरक आहे, जर ते त्यावर केवळ एकमत होऊ शकले तर, ते आहे प्रभुभोज घेणे. That's the only thing in the diocese that stops the Catholicism and Protestantism from uniting, is the order of communion. ती एकच गोष्ट बिशपाच्या अधिकारात आहे. तीच गोष्ट कॅथलिक आणि प्रोटेस्टंट यांना एकत्र येण्यापासून थांबवते. ती आहे
प्रभुभोज घेण्याची व्यवस्था. The Catholic Church says it is the body, and the Protestant Church says it represents the body. कॅथलिक चर्च म्हणते ते शरीर आहे आणि प्रोटेस्टंट चर्च म्हणते की ते शरीराचे प्रतिनिधित्व करते. The Catholic makes a mass out of it. A mass is that they take the communion hoping they are forgiven. कॅथलिक संप्रदाय त्यामधून एक मास विधी बनवतात. प्रभुभोज म्हणून ते मास विधी घेतात, आशा ठेवीत की त्यांना क्षमा झालेली आहे. The Protestant takes it by faith, thanking God in communion that they are forgiven. प्रोटेस्टंट संप्रदाय ते विश्वासाने घेतात, परमेश्वराला धन्यवाद देत की प्रभुभोजामध्ये त्यांना क्षमा मिळालेली आहे. The Protestant says we are forgiven. प्रोटेस्टंट म्हणतात आम्हाला क्षमा मिळालेली आहे. The Catholic says we're hoping we're forgiven. कॅथलिक म्हणतात आम्ही आशा करतो की आम्हाला क्षमा मिळालेली आहे. Mass and communion. मासचा विधी आणि प्रभुभोज. They call it a mass, we call it a communion. ते त्या गोष्टीस मास विधी म्हणतात, आम्ही त्यास प्रभुभोज म्हणतो. A mass is hoping it's so. एक मास विधी म्हणजे आशा करणे की ते असे आहे. A communion is knowing it's so and thanking for it. एक प्रभुभोज म्हणजे जाणणे की ते असे आहे आणि त्याकरिता त्याचे आभार मानणे. See? And that's the only thing that they cannot get together on. They'll do it. समजले. आणि तेथे तीच एक अशी गोष्ट आहे की ते त्यावर एकमत होऊ शकत नाहीत, परंतु ती गोष्ट ते करतील. Oh, it looks very pretty. व ते फारच सुंदर दिसते. They'll unite to run. It'll run all the. ते एकत्र होतील धावण्याकरिता. ते होईल, ते धावतील सर्व. Well, the Bible says, and these beasts gave their power unto the whore. See? United themselves together. ठीक, बायबलने म्हटले, आणि ह्या सर्व श्वापदांनी आपले सामर्थ्य त्या वेश्येला दिले. पहा, त्यांनी स्वतःला एकत्र करून एकजूट केली. See? Just exactly what the Bible said they do, they're doing it now. समजले. अगदी तंतोतंत ज्याप्रमाणे बायबलमध्ये म्हटले होते की ते असे करतील, तीच गोष्ट ते आता करीत आहे. Trying to possess this very week. That's right. ती अगदी प्रक्रियेमध्ये आहे, अगदी या आठवड्यातच. Not as I have anything against Catholic people, no more than Protestant people. असे नाही की माझ्याकडे कॅथलिक लोकांच्या विरोधात काहीतरी आहे म्हणून. प्रोटेस्टंट लोकांच्या पेक्षा अधिक काही नाही. You Methodists and Baptists and a lot of you Pentecostals. तुम्ही मेथडिस्ट आणि बॅप्टिस्ट आणि तुमच्यापैकी पुष्कळ पेंटिकॉस्टल लोक हो. When your churches has gone right into this federation of churches. जेव्हा तुमच्या मंडळ्या अगदी थेट ह्या मंडळांच्या महासंघात सामील झालेल्या आहेत. When they got the big mall built there in New York of that federation of churches. जेव्हा त्यांनी ते मोठे अनाथासाठी प्रेतगृह मंडळाचे महासंघाचे बांधले न्यूयॉर्क येथे. It's the same as the United Nations and things. ते राष्ट्रांच्या महासंघामध्ये आहे, त्याचप्रमाणे आहे आणि इतर गोष्टीमध्ये. They're trying to unite all Protestantism together. ते सर्व प्रोटेस्टंटवाद एकत्र करण्याचा प्रयत्न करीत आहेत. Now, the Catholics are wise to that and going to bring this Pope John the 23rd or 22nd. आणि कॅथलिक लोक तसे करण्यास चालाक आहेत आणि पोप जॉन 23वा किंवा 22वा Whatever it is, he's trying in a low, humble way to bring all Protestant faith and Catholic faith to one faith. त्याला आणण्यासाठी जो काही तो आहे ते, तो अतिशय दीन आणि नम्र मार्गाने सर्व प्रोटेस्टंट विश्वास आणि कॅथलिक विश्वास एकाच विश्वासामध्ये आणण्याचा प्रयत्न करीत आहे. Exactly what the Bible said they would do. That's right. तंतोतंत पवित्र शास्त्रात म्हटले गेल्याप्रमाणे ते तसे करतील. True. There you are. And the Protestants falling for it, hook, line, and sinker. पहा, ते असे आहे आणि प्रोटेस्टंट लोक त्या मासे धरण्याच्या गळाला, दोरीला आणि वजनामध्ये फसत आहेत.